लाइनलाइट क्रिएटिव स्टुडिओ क्रिएटिव व्हिडिओ साठी आता सबस्क्राइब करा लाइनलाइट क्रिएटिव स्टुडिओ आणि हो ही जवळची घंटी दाबायला अजिबात विसरू नका. पटकन गावाकडची पांदन आठवते, ओढा पण आठवतो, झुडपाड लपलेलो सगळं काही आठवून जातं. खूप कमी शब्दांमध्ये खूप काही सांगता येऊ शकतं. वैभवनं खूप ताकदीनं सांगितलेलं. एक एक रचना अशा आहेत की दोन ओळीमध्ये आपण कितीतरी विस्तारानं बोलू शकतो की आयुष्याला आमच्या हिरवे हिरवे केले. वैभवनं लिहिलं की आयुष्याला आमच्या हिरवे हिरवे केले, आमच्यासाठी तिने जन्माचे खुरपे केले, सामान्यांची मुंडकी घेऊन आला राजा, मग त्याच्या राण्यांनी त्याचे गजरे केले. सामान्यांची मुंडकी घेऊन आला राजा, मग त्याच्या राण्यांनी त्याचे गजरे केले. त्यांच्या तत्वांच्याच नेमके उलटे केले, ज्यांचे ज्यांचे आम्ही येते पुतळे केले. किती कमी शब्दांमध्ये सगळं काही सांगता येऊ शकतं. वैभवशाली गझल वैभवनं खरं तर आपल्या सगळ्यांना दिलेली आहे. मी वैभवकडे पुन्हा एकदा माहिती देतो. डॉक्टर शिसोदे सरांनी बशर साहेबांचे काही शेरांची फरमाईश केली आहे, तर मला आठवणारे काही शेर त्यांचे आधी सादर करतो आणि नंतर माझ्या गझलेकडे येतो. की रंग बदन का क्यों नीला है समझे कौन, रंग बदन का क्यों नीला है समझे कौन, दिल ने कितना जहर पिया है समझे कौन. इन आँखों में आंसू भी है सपने भी, इन आँखों में आंसू भी है सपने भी, किसने किसको जन्म दिया है समझे कौन. शेर बगा कि तपती चट्टानों से झरना फूट पड़ा, तपती चट्टानों से झरना फूट पड़ा, किस पर्दे में कौन छुपा है समझे कौन, दिल ने कितना जहर पिया है समझे कौन. अजून यातला एक शेर मला आठवतो की जगह जगह पर जाल बिछा है रस्तों का, जगह जगह पर जाल बिछा है रस्तों का, कौन सा रास्ता मंजिल का है समझे कौन, दिल ने कितना जहर पिया है समझे कौन, रंग बदन का क्यों नीला है समझे कौन. आणि माझ्या गझलेचे काही शेर आणि मग एक गझल की मी ही बेघर अन तुला घर दिसत नाही, मी ही बेघर अन तुला घर दिसत नाही, आपल्या दोघात अंतर दिसत नाही, हे तरी आहे बरे या आसवांचे, हे तरी आहे बरे या आसवांचे, नाव कोणाचेच त्यावर दिसत नाही. आणि मी तुझ्या प्रेमात आहे एवढा की, मी तुझ्या प्रेमात आहे एवढा की, केवढाही जुलूम तू कर दिसत नाही. आणि होत नाही दाट हा काळोख जोवर, होत नाही दाट हा काळोख जोवर, आपल्या मधले जनावर दिसत नाही. मी ही बेघर आणि तुला घर दिसत नाही, होत नाही दाट हा काळोख जोवर, आपल्या मधले जनावर दिसत नाही. आणि एक गझल अतिशय साधी गझल आहे की गजबजले घर हेही आले तेही आले, गजबजले घर हेही आले तेही आले, तू आल्यावर हेही आले तेही आले. शेर बघा की घर म्हटल्यावर लागणार भांड्याला भांडे, घर म्हटल्यावर लागणार भांड्याला भांडे, घर म्हटल्यावर हेही आले तेही आले. आणि बघा यांनी त्यांचा त्यांनी यांचा गळा पकडला, यांनी त्यांचा त्यांनी यांचा गळा पकडला, औकातीवर हेही आले तेही आले. यांनी त्यांचा त्यांनी यांचा गळा पकडला, औकातीवर हेही आले तेही आले.
होतो तोवर हेही नव्हते तेही नव्हते, होतो तोवर हेही नव्हते तेही नव्हते, गेल्यानंतर हेही आले तेही आले, होतो तोवर हेही नव्हते तेही नव्हते, गेल्यानंतर हेही आले तेही आले. आणि शेवटचा या गजलेतला, की ते घडले जे आकाशाला पटले होते, ते घडले जे आकाशाला पटले होते, मनामध्ये तर हेही आले तेही आले, गजबजले घर. निवडणुकीचे दिवस असावे दिवस सुगीचे, निवडणुकीचे दिवस असावे दिवस सुगीचे, घेऊन भाकर हेही आले तेही आले, गजबजले घर हेही आले तेही आले, तू आल्यावर हेही आले तेही आले. आणि या कार्यक्रमातली माझी शेवटची रचना, की संबंध कधी मी आपला कोणाला सांगत नाही, संबंध कधी मी आपला कोणाला सांगत नाही, पण गंध तुझ्या प्रेमाचा काळजात मावत नाही, पण गंध तुझ्या प्रेमाचा काळजात मावत नाही, एकदा तुला जो बघतो तो डोळस उरतो कोठे, एकदा तुला जो बघतो तो डोळस उरतो कोठे, जो पाहत नाही तुझला तो काही पाहत नाही, एकदा तुला जो बघतो तो डोळस उरतो कोठे, जो पाहत नाही तुझला तो काही पाहत नाही, तू ज्या रस्त्याने जाते तो रस्ता अत्तर होतो, तू ज्या रस्त्याने जाते तो रस्ता अत्तर होतो, केव्हाच तुझा कोणाला मी पता विचारत नाही. आणि सूर्याच्या भवती फिरते ही धरती किती युगांची, सूर्याच्या भवती फिरते ही धरती किती युगांची, हा सूर्य मिठी एखादी देऊन का टाकत नाही, सूर्याच्या भवती फिरते ही धरती किती युगांची, हा सूर्य मिठी एखादी देऊन का टाकत नाही. शेर बघा, की एखाद्या खडकामधूनी जन्माला येते लेणे, एखाद्या खडकामधूनी जन्माला येते लेणे, एखाद्या खडकावरती रेषाही उमटत नाही. आणि शेवटचा शेर सर्व आम्हा कवींच्या वतीनं, की मी रात्र रात्र कवितेच्या पाण्यावर वाहत असतो, मी रात्र रात्र कवितेच्या पाण्यावर वाहत असतो, मी दिवस दिवस कुठल्याही काठाला लागत नाही, संबंध कधी मी आपला कोणाला सांगत नाही, मी रात्र रात्र कवितेच्या पाण्यावर वाहत असतो, मी दिवस दिवस कुठल्याही काठाला लागत नाही. धन्यवाद, धन्यवाद.